आज मी मस्तपैकी अगदी गावरान पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवणार आहे। वांग्याचं भरीत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण ते भाजून सोलून वगैरे करतो, पण ही वांग्याची पद्धत भरताची पद्धत ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। ती सोलून वगैरे करणं ना अगदी विसरून जाता आणि इतकी छान सोपी पद्धत आणि खायला मात्र इतकं टेस्टी झणझणीत लागतं ना हे वांग्याचं भरीत। तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला बघूया आपण ह्याला बनवायची कृती आणि लागणारे साहित्य। तर इकडे मी 2 मोठे वांगे भरताची घेऊन आले। भाजीवाल्याकडे बघा नेहमी हे वांगे आपल्याला बघायला भेटतात, तर खूप छान असे फ्रेश ताजे वांगे घेऊन आले। तर भरीत करायचं मन झालं, पण ते सोलून वगैरे कंटाळा येतो, तर अशा वेळी ना हे सोप्या पद्धतीने बनवायचं। इकडे मी 2-3 मोठे कांदे चिरून घेतलेत, 1 मोठा टमाटा बारीक चिरले, थोडीशी कोथिंबीर इकडे बघू शकता। कांद्याचा वापर जरा जास्त करायचा आणि थोडासा लसूण कुटून घेतलाय, हवं तर याच्यामध्ये अद्रकसुद्धा टाकू शकता। तर आपण काय करायचं, सर्वप्रथम हे जे वांगे आहेत ना आपण ह्याच्या फोडी करायच्या, असं मधोमध कट करायचं। आता ह्या स्टेजवर वांग्याच्या फोडी तुम्ही लहान मोठ्या जशा हव्यात तशा करायच्यात, कारण की आपल्याला हे मॅश करायच्यात, त्यामुळं काय इतका विचार करू नका की लहान मोठे कसं करायचं। तर जसा येईल तशा फोडी करा। हे बघू शकता मी मस्त असे चौकोन आकार करते मोठ्या मोठ्या साईजच्या, म्हणजे सोपं जातं आणि पटकन पण होतं। हे बघा, कधीही तुम्हाला वांग्याचं भरीत खायची इच्छा झाली ना, ते अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत एकदा नक्की ट्राय करून बघा। जर केलं नसेल आतापर्यंत तर खूप छान लागतं, टेस्टी लागतं, भारी वाटतं खायला। तर भरपूर असे मस्त फोडी तयार झाल्यात बघा वांग्याच्या, कट केलेल्या आहेत। आपण काय करायचं, कढईमध्ये थोडंसं तेल तापत ठेवायचं नॉर्मल, अर्धा 1 चमचा, त्यामध्ये आपण ह्या वांग्याच्या फोड्या टाकायच्या। आता मी इथं वांग्याची फोडी टाकून घेतल्यात, मंद गॅस करायचा आणि अगदी नरम सॉफ्ट स्किन पडेपर्यंत वांग्याची याला असं परतून घ्यायचं मंद आचेवर, वाफेवर छानपैकी याला नरम पडून घ्यायचं। झटकीपट होणारी रेसिपी आहे, कारण काय होतं आपल्याला कधी कधी इतकी घाई होते की असं वांग्याचं भाजून सोलून करायचा कंटाळा येतो। मग अशा वेळेस ना हे वांग्याचं भरीत खूप तुम्हाला सोपं जाईल। आता हे छानपैकी याला मी नरम करून घेते, झाकण ठेवते 1 मिनटं, मस्तपैकी वाफ देऊन हे असं नरम सॉफ्ट करून घ्यायचं। पाहू शकता वाफेवर खूप छान नरम पडून जातं वांगं। हे असं टेक्स्चर येईपर्यंत हे वांगे भाजून घ्या थोड्याशा तेलामध्ये। हे बघा मस्त झालेलं आहे भाजून। तर आपण चेक करूया एक वांगाची फोड घेऊन। हे बघा चमच्यावर हे बघा, हे अशी स्किन याची नरम पडेपर्यंत याला भाजून घ्यायचं, मस्तपैकी सॉफ्ट झालेले आहेत। तर काढून घेऊया एका प्लेटमध्ये, सगळे मी काढून घेते प्लेटमध्ये। आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं। आता वांगा भाजता वेळेस आपण तेल वापरल्यामुळं इकडे थोडंसं तेल टाकायचं, कारण भाजलेल्या वांग्याला सुद्धा मग तेल सुटलं जातं नंतर। आता मी थोडंसं तेल टाकलं, याच्यामध्ये 1 चमच्याच्या अंदाजाने जिरे टाकायचे, त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं लसणाचा कूट, हवं तर तुम्ही लसूण सोबत थोडीशी अद्रक टाकायची, पण ऑप्शन आहे अद्रक नाही टाकली तरी हरकत नाही, मी फक्त लसूण वापरलेला आहे ठेचून। आता याला छानपैकी मंद आचेवर जरा परतून घ्यायचं असं। भाजीला काय सुचत नसेल ना आणि वांग्याचं भरीत म्हणलं की आपापच तोंडाला पाणी सुटतं, म्हणून झटकीपट बनवायची ही रेसिपी खूप सोपी आहे। तर आता बारीक चिरलेले 2-3 कांदे घेतलेले आहे ते टाकून घेते। हे वांग्याचं भरीत करता वेळेस ना कांद्याचा वापर चांगला करा। ही भाजी ना टिफिनसाठी सुद्धा खूप मस्त आहे, वांग्याचं भरीत हे खूप उत्तम आहे, टिफिनला सुद्धा ऑप्शन मस्त आहे हा, नक्की करा जर उशीर वगैरे झाला असेल टिफिनला। आता परतून घेतलाय, आता याच्यामध्ये आपण 1 बारीक चिरलेला टमाटर टाकायचं आणि ह्याला सुद्धा आपण एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित, जोपर्यंत ह्याचा चांगला कच्चापणा निघत नाही तोपर्यंत याला असं फ्राय करून घ्यायचं थोड्याशा तेलामध्ये, अगदी मंद आचेवर। बऱ्याच व्हिडिओमध्ये माझा आवाज असा कमी जास्त होतोय, तर त्याबद्दल ना खरंच मी मनोभावाने तुमची माफी मागते, कारण की काय झालं माझ्या माईक थोडासा कमी जास्त होतोय आवाजाला, तर त्यामुळं मला रेकॉर्डिंग वेळेस मला कळूनच येत नाही आवाज कसा बसतोय। तर सो प्लीज इग्नोर करा त्या गोष्टीला, आणि मी प्रयत्न करते चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवायचा।
आता याच्यामध्ये काय केलं मी 2 चमचे लाल तिखट टाकले, 1 चमचा हळद टाकली. तिखट ना तुम्ही इकडे आवडीनुसारच वापरा, म्हणजे जितकं कमी तिखट लागेल तितकं. त्यानंतर 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा आता मी इथं गरम मसाला पावडर टाकते. त्यातला अर्धा चमचाच गरम मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा नंतरून टाकायचा आहे. आणि चवीनुसार मीठ ह्या स्टेजवर टाकायचं. हे आपले डेली रुटीनचेच मसाले आहेत, काही असं विशेष नाही वाटण वगैरे करायचं. लाल मसाला, हळद, गरम मसाला, तिखट वगैरे हे रोजचे मसाले टाकायचे चवीनुसार. ज्यावेळेस आपले कांदा टमाटर चांगलं परतून होईल ना त्यावेळेस. हे बघा मस्त आता मिक्स झालेले आहेत सगळे मसाले. आणि आता ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण ह्याला चांगलं परतून घ्यायचा. जर मसाला चिटकत असेल तर अगदी थेंब थेंब पाणी टाका, जेणेकरून छानपैकी मसाला परतला जाईल. तर माझा हा मसाला थोडासा चिटकला जातो आहे. मी थोडंसं नॉर्मल असं हाताने थेंब पाणी टाकते, असं थेंब थेंब. ज्यामुळं काय होतं मसाल्याला छान तरी येईल आणि व्यवस्थित भाजला जातो. हे बघा थोडंसं पाणी टाकल्यामुळं मसाल्याची किती छान ग्रेव्ही तयार झाली आणि तेल किती मस्त सुटलेलं आहे. सुंदर असा हा आपला भरताचा मसाला तयार झालेला आहे. तर आपण काय करायचं, लगेचच ह्याच्यामध्ये आपण जे वांगे भाजून घेतलेत ना ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता चांगला मसाला परतून झालेला आहे, कडीकडीने चारी बाजूनी तेल सुटलेलं आहे. लगेचच आपण हे वांग्याच्या फोडी ज्या तेलामध्ये नरम सॉफ्ट केलेल्या त्या टाकून घ्यायच्या आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. पूर्ण मसाल्याची कोटिंग करून घ्यायची वांग्याला व्यवस्थितपणे. हे बघू शकता, हे अशा प्रकारे अगोदर मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं की आपण काय करायचं, जर मॅशर असेल ना बटाट्याचं आपण बघा मॅश करतो ते असेल तर चालेल, किंवा हे असं उखळीचा दांडा असतो बघा त्याने सुद्धा तुम्ही याला असं मॅश करू शकता. म्हणजेच भरतासारखं याला असं कुस्करून घ्यायचं. वांग्याला जसं आपण सोलून वगैरे कसं मॅश करतो तसंच करायचं. आणि उखळीने सोपं जातं, किंवा बटाटे वगैरे मॅश करायचं असतं ना त्याने तर खूप सोपं जाईल, पण मला हे उखळीच सोपं जातं जरा. हे बघू शकता वांगं आपलं नरम सॉफ्ट झाले असल्यामुळं लगेचच ते मॅश होतात. 1 मिनटं करायचं, फक्त 1 मिनटामध्ये होऊन जातं. आता हे मस्तपैकी वांगं आपलं मॅश करून झाले. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा अजून आपल्याला गरम मसाला टाकलेला आहे, उरलेला होता. म्हणजे 1 चमचा टाकायचा होता, सुरुवातीला अर्धा चमचा टाकला आणि आता सगळं मिक्स झाल्यावर अर्धा चमचा गरम मसाला नंतरून टाकायचा. आणि परत एकदा असं छानपैकी एकजीव करून घ्यायचं. पूर्ण मसाले हळद मीठ मसाला धना पावडर सगळं एकजीव होऊन जातो आणि छान चव तयार होती, फ्लेवर तयार होतो. याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर याला थोडा वेळ द्यायचा. थोडा वेळ झाला की झाकण काढायचं. बघू शकता वाफेवर इतका मस्त आपला हा भरताचा सुगंध असा दरवळतोय छानपैकी. हळद जर कमी पडली तर थोडीशी वरून टाकू शकता. तर मला थोडी कमी वाटते म्हणून मी चिमूटभर हळद याच्यामध्ये ॲड केलेले आहे. हे बघू शकता मस्त आपलं हे झमझमीत चणचणीत हे वांग्याचं भरीत खायला तयार झालेलं आहे. गरमागरम हे ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. वरून आता हिरवी चिरलेली मस्त कोथिंबीर भरपूर सारी टाकून घ्यायची. 2 स्टेजवर मी टाकून घेते कोथिंबीर. सुरुवातीला असे 1 स्टेजवर टाकून घ्यायची, मग मिक्स करायचं, झाकण ठेवायचं आणि मग परत एकदा झाकण उघडून व्यवस्थित परत कोथिंबीर टाकून घ्यायची. हे बघा आता हे मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त लागतं हे वांग्याचं भरीत. खरंच खूप सोपी पद्धत आहे, काही झंझट नाही काही नाही. हात खराब व्हायची म्हणजे सोलता वेळेस वांगं सोलता वेळेस जसं आपल्याला काळे डाग लागतात हाताला किंवा साल्ट वगैरे काढता येतो कधी कधी कंटाळा, मग अशा वेळेस ना तुम्हाला हे वांग्याचं भरीत खूप सोपं जाईल. तर झालेलं आहे आपलं सुंदर असं हे झणझणीत चमचमीत असं गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत. परत एकदा कोथिंबीर टाकली. 2 स्टेजवर टाकायची कोथिंबीर सुरुवातीला आणि मग नंतर थोडीशी वाफ दिल्याच्या नंतर पण ॲड करायची. आता झालेलं आहे आपलं खाण्यासाठी हे वांग्याचं भरीत. प्लेटमध्ये गरमागरम सर्व करून घेऊया. हे बघा किती सुंदर असं आपलं हे वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. अगदी चमचमीत झणझणीत तिखट झणझणीत असं हे वांग्याचं भरीत पाहता क्षणी खायची इच्छा होती. हे बघू शकता खूप मस्त लागतं, टेस्टी लागतं आणि झटकीपट होणारं हे वांग्याचं भरीत आहे. वांग्याचं भरीत म्हणलं की आपल्या सगळ्यांच्याच आवडीचं आहे. ज्वारीची गरमागरम भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं, किंवा पोळ्यासोबत तुम्ही खाऊ शकता, टिफिनला सुद्धा नेऊ शकता.
रात्री जर जेवणाला उशीर झाला असेल तर अशा वेळेस तुम्ही 2-4 वांग्याचं भरीत बनवू शकता सगळ्यांसाठी. तर मस्त झालेलं आहे, तर नक्की ट्राय करा. वांग्याचे भरीत खायची इच्छा झाली तर झटकीपट अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने भरीत नक्की ट्राय करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.